कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कटा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. खेडमध्ये अपघातांचं प्रमाण वाढले की काय असा प्रश्न निर्माण झालाय. खेडमधील रस्त्यांवरती सध्या अपघाताची मालिका सुरू आहे. मुंबई गोवा महामार्गावर भीषण अपघात झालेला असून भोसले घाटामध्ये अवघड वळणावरती ऑइल टँकर पलटी झालाय. तर बुधवारी मुंबई गोवा महामार्गावर खेड नजीक खोपी फाट्याजवळ टँकर आणि ट्रक यांच्यामध्ये समोरासमोर धडक बसून हा अपघात झालाय. काल शनिवारी मुंबई गोवा महामार्गावर भीषण अपघात झालेला असून भोसले घाटामध्ये अवघड वळणावरती ऑइल टँकर पलटी झाला. ऑइल टँकर पलटी झाल्यानं टँकरमधील ऑइल हे रस्त्यावरती पडल्यानं महामार्गावरील एक मार्गिका वाहतुकीसाठी बंद करण्यात आली होती. या अपघातामध्ये टँकर चालक हा गंभीर जखमी झालाय. भोसले घाटातील संरक्षक भिंतीला धडकून हा टँकर पलटी झाल्याची माहिती आहे. भोसले घाटातील याच वळणावर आतापर्यंत अनेक अपघात झाले आहेत. घटनास्थळी पोलीस आणि खेड नगरपालिकेचे अग्निशमक बंब देखील दाखल झाले होते. भोसले घाटातील एकाच मार्गिकेवरून सध्या वाहतूक सुरू असल्याची माहिती आहे. तर दुसरा अपघात बुधवारी झाला. मुंबई गोवा महामार्गावर खेड नजीक खोपी फाट्याजवळ टँकर आणि ट्रक यांच्यामध्ये समोरासमोर धडक बसून अपघात झाला. या अपघातामध्ये ट्रक चालक केबिनमध्ये अडकलेला होता. त्याला बाहेर काढण्यासाठी तातडीनं प्रयत्न करण्यात आले होते आणि अपघातामुळे महामार्गावरील वाहतूक काही काळ थांबवण्यात आली होती. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत परिस्थिती नियंत्रणामध्ये आणली आणि वाहतूक सुरळीत करण्यामध्ये त्यांनी यश आलं. या अपघातामध्ये ट्रक चालक आणि टँकर चालक दोघेही गंभीर जखमी झाले आहेत. त्यांना जवळच्या रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं. कोकण कट्टा न्यूज, खेड, रत्नागिरी. वाचला हा स्पीड नाही होता. हा स्पीड नाही होता. हो, हा स्पीडनच आहे ना तो समज. आणि काय त्यांची लाईन आहे, साईड आहे. पोलीसमध्ये अजून काही आता इथं उभा आहे पोलीसवाला नाक्यात. आमच्या मोबाईल ड्रायव्हर आतमध्ये गेले पूर्ण ड्रायव्हर कोण आहे रे? बापरे, कोण अडकलाय ड्रायव्हर? अलग झालाय. हॅलो, हा बोला.